अंबरनाथ मध्ये एका सोसायटीच्या पार्किंग मध्ये तब्बल 7 फुटांचा धामण साप आढळल्याने सगळ्यांनाच धडकी भरली होती. सापाला पकडण्यासाठी सर्पमित्र पाचारण करण्यात आले, मात्र त्याला गोंडीत भरताना सापाने सर्पमित्राच्या पायाला विळखा घातला. हा सगळा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. अंबरनाथच्या साई सेक्शन मधील शिवधाम कॉम्प्लेक्स मध्ये हा भला मोठा साप घुसला होता. सर्पमित्र गोहिल यांच्या तब्बल 7 फूट लांबीच्या धामण जातीच्या या सापाला पकडलं आणि पोत्यात भरण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी हा साप पुन्हा बाहेर आला आणि थेट गोहिल यांच्या पायाला विळखा घातला. यावेळी गोहिल यांनी एका हातात या सापाचं तोंड पकडलं आणि कशीबशी सापाच्या विळख्यातून स्वतःची सुटका करून घेतली. हा सगळा प्रकार तिथल्या रहिवाशांनी चित्रित केला. यानंतर या सापाला पुन्हा एकदा पोत्यात भरून सुखरूप जंगलात नेऊन सोडण्यात आलं. शुभम साळुंके, स्वानंद मीडिया, अंबरनाथ. आमच्या स्वानंद न्यूज चॅनल